नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप स्वागत। आज आपण चिकन क्लिअर सूप कसे बनवायचे ते बघूयात। चला आजच्या रेसिपीसाठी लागणारे साहित्य बघूयात। इथे मी 1 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेले आहे। 2 चमचे तेल, 1 छोटा चमचा हळद, 1 छोटा बारीक चिरलेला कांदा, 3 ते 4 लसूण पाकळ्या, कोथिंबीर, 1 चमचा धनेजिरे पूड आणि चवीनुसार मीठ। चला मग कृतीला सुरुवात करूया। इथे मी पातेले घेतले आहे, कारण पातेल्यातले चिकन हे अगदी अप्रतिम आणि पौष्टिक होते, त्याच्यामुळे मी इथे पातेले घेतले आहे। कुकरचा वापर केलेला नाही। त्यात आता 2 चमचे तेल घातलेले आहे। जिरे छान आता तडतडले आहेत। कांदा टाकूया। लगेच ठेचलेला हा लसूण पण घालूया। कोथिंबीर, कांदा जास्त लाल करायचा नाहीये। हळद टाकूया, धनेजिरे पावडर, आणि चवीनुसार मीठ। छान हलवून घेऊया। हे छान आता मिक्स झालंय। आता चिकन टाकूया। एका बाजूला आपण गरम पाणी करत ठेवलेले आहे। त्याला आपण छान एक फ्राय करूया। दोन ते 4 मिनिटं हे चिकन फ्राय झाले की आपण त्याच्यावर थोड्या वेळासाठी झाकण ठेवू। थोड्या वेळासाठी झाकण ठेवूया। 5 मिनिटं झाले, मी झाकण काढते। वाव, छान मस्त फ्राय झालेला आहे चिकन। आता आपण याच्यात गरम पाणी घालूया। गरम पाणी घातल्यामुळे काय झालं, उकळी पटकन आली आणि पटकन चिकन हे शिजायला लागेल। आता याला आपण अर्धा ते पाऊण तास छान शिजू देऊ। थोड्या वेळासाठी झाकण ठेवूया। चला, आपले सूप हे रेडी झालेले आहे।